ओपनिंग करतात आज? खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. कोकणकर आणि युट्यूबकर तुमका कशी वाटली परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी? तसं मी व्हिडिओ टाकलो ना आपण शॉर्ट व्हिडिओ त्याच्यामध्ये भरपूर जणांनी लिहिलं खूप छान, खूप छान, खूप छान. असं म्हणजे खाली कमेंटमध्ये केलं आणि त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभार. हां, आता काय होतं ना, आता आपण लाईव्ह इलो थोडंसं 15 मिनिट वर-खाली झाला. तो टेक्निकल इश्यू काही नाही. पण आता काय करूया आपण थोडी वाट बघूया लोकं येतात का म्हणजे जॉइन हो थोडं 1-2 मिनिटाचं हं. वेळ घेऊया. पण आपली आजची रेसिपी असा खूप खास आणि खूप स्पेशल जी सगळ्यांका हवी-हवीशी वाटता. हो. पण करूक थोडी हवी-हवीशी वाटता करूक थोडीचा नाही हा, गावात नाही. मुंबईत आणि गावी पण नाही गावात हां. जर असाल हां. दारात आपल्या, तर गावात. ओळखा लवकर. अरे रे! हां, आता आपल्या हां, घरात आपल्याकडे असतात तर. खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता की बाबा म्हणजे तुम्ही ओळखल्यात की नाही. तशी रेसिपी म्हणजे टॅगलाईनवरून तुमका कळलाच असताला, की आपण कुठली आजची रेसिपी लाईव्ह घेतलेली असत. तरी पण तुमका 2 मिनिटं देतो. 1-2 मिनिटं आणि त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. त्याच्यासाठी स्पेशली आपणाक ना म्हणजे 3-4 दिवस लागले हां, ती रेसिपीची तयारी करूक. असं लगेचच्या लगेच तुमका ती गोष्ट गावणार नाही. त्याच्यामुळे बहुतेक जण काय करतात, खाऊक आवडतात. पण त्यांना ती गोष्ट गावणार नाही म्हणून ते करत नाही. आता एवढ्या सगळ्या कोडी दिली, तर आता त्यातलं कोण त्यातलं उत्तर देऊ शकत असाल, तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की द्या. मी बघते नंतर की तिला लाईव्ह चालू असतेवेळी तरी चालात. हां, आमच्यापर्यंत पोहोचतेला. तर जाऊ दे. चला आता आपण सांगूनच टाकूया. हां. हं. आता ज्यांच्या बाजूकत गोठे, तबेले म्हणजे काय गोरेगाव ना गो? हां, गोरेगाव. गोरेगाव. आरे कॉलनी. आरे कॉलनी. हां. आता हय आमच्या गावात गावतं. म्हणजे माझ्या झिलाची शाळा ना थंय तबेले. आता जिल्ह्याची शाळा गया. चंदनसार. हां, त्या जीवदानीच्या 5 पायरीजवळ. हां. थंय. म्हणजे विरारचे जे आमचे विवर्स आहेत, त्यांका सांगते बाबा हयच्या हय असो ह्यो गावतलो. जर त्यावेळेस नालासोपारा झाली तर. नालासोपारा, नालासोपाऱ्यात विरार, पण वसई गावता. हां. बहुतेक डेअरी असं दिसत. डेअरी आणि हां, डेअरीमध्ये पण त्यांची आहे ना म्हशी किंवा गायी आलेले. हां. पण म्हणजे तुमका जर असतील ना, तर तुमका नक्की गावता कारण आपल्या इकडे डेअरी आहात. आता आपण ह्या हं. हय उभ्या तुमका पुरेपूर गमता काय ता दिसताय सांगा बघा आमका. त्याच्यासाठीच तर मोबाईल ऑन हां. केलाय म्हणजे बघत होती, की त्या स्टँडीवर जो मी मोबाईल लावला तो बरोबर हां. लावला की नाही. आज तर थोडा उशीर येलो कारण चीक आणू घ्या गेलेला. डेअरीवर नाही, गावाक नाही. आणल्यान पण गावलो. एक ॲड्रेस दिलो होतो ते गावला त्याका. हां. हां. पण काय वांधो नाही. तो चिक आपण अर्धा लिटर चिक घेतलो. आता त्या चिकापासून आपण रेसिपी कशी बनवतो म्हणजे तुमच्या समोर पण आजची जी रेसिपी आहे ती पारंपरिक, पारंपरिक. जी आपण गावी बनवतात आपल्या गावी, जी हं. आपण बघितली आणि आपण शिकली ती. हं. तर आणि ठेल्यावर हां. गावता ना गाडीवर तसं वय असत तर लवकर डबल टॅप करून लाईक पण करा आणि खाली सांगा पण आमका तसलो वयो. आज आम्ही करतलो गूळ घालून. हां. आणि ह्याचा कलर म्हणजे तुम्ही म्हणतात ना नॅचरल गोष्टी तो नॅचरल एक चव असताना ती ह्याका येतली. जी गोडी हां. आपण पारंपरिक खरवसाची गोडी वही असताना हं. ती येता आणि जर तुमका ठेल्यावरचं होतं वहिनी तुमका दाखयतली. तसं आपण रेसिपी केलं. बिना चिकाची पण खरवस होता. होता. असं नाही की आता प्रत्येक ठिकाणी काय चीक गावतलंच गावत नाही. हां. आणि प्रत्येक वेळेला गावात पण नाही. आणि जास्त करून बाहेरगावी गावत नाही चीक. हां. त्यामुळे त्यांका जर पर्याय म्हणून असाल तरी पण तुम्ही आता लाईकमध्ये सांगा, की आमच्याकडे बाबा गावत नाही आणि जिथून बघताच ता पण सांगा, की "होय, गावत नाही तर काय हां. ऑप्शन?" काय मग ऑप्शन? ता हां. आम्ही तुमका सांगू पण आणि ती रेसिपी देऊ पण. लाईव्ह नाही दिलं तर अशी रेसिपी असा आमच्या परब किचनवर तेव्हा आम्ही करून दाखवू ती. तुम्ही कुठून बघता ते आमका सांगा. मग त्याच्यावर आम्ही तुमका पर्याय दाखवू. म्हणजे आमका माहीत असत तो पर्याय तुमका सुचवतो. आणि एक म्हणजे आजचं आपलं खरवस आहे ना, तो एकदम पारंपरिक जो आपल्या गावी बनवतात. आजी-पणजी किंवा म्हणजे आणि परंपरेने गावी आपल्या गाई इलेल तेव्हा ह्या गेला होता, हां, तेव्हा मामांनी, हां. काकीच्या मामांनी म्हणजे काय भावान केलेलं. खरवस बनवलेला एक नंबर. आठवणीत होता हां. ती चव आणि मग तीच चव तोंडावर रेंगाळत असता. मग कधी एकदा गावलो की तुटान पडूचा असता. हां, तर आजच्या या खरवसची रेसिपी माका पण होयो होतो चिक, आरती लिहिता होय. मग आता गीतांजली लिहिते राजापूरवरून. राजापूरवरून मग राजापूरला तर डेअरी असतात. आपण
आपण डेअरी वहिनीने असलेली पाणी गरम करायला ठेवलेलं वाटतं. हं. तर ते वाफ येते, तर मी पाणी म्हणजे बंद करते. आता बऱ्यापैकी लोकं जॉइन झालेली आहेत. तर पण थंडीच्या दिवसात ना चीक म्हणजे खरवस खावं, कारण खरवस ह्यो गरम असता गरम आणि आणि इम्युनिटी बूस्ट हां. भरपूर असता. आणि असं म्हणतात हां, मी ऐकलेलं आहे, की ज्यांचं म्हणजे हे होतं ना, डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स वगैरे कमी होतात ना, तर प्लेटलेट्स वाढवण्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय पपईच्या पान किंवा पपई सोडून सगळ्यात बेस्ट नंबर 1 उपाय जर काय असतात ना, तर तुमका खरवस खावा. तुमचे प्लेटलेट्स हे नक्की वाढतले आणि म्हणजे रिकव्हरी होण्यासाठी खूप मदत करता ह्यो खरवस. त्याच्यामुळे तुमका जर चिक गावला, तर आवर्जून ही रेसिपी नक्की ट्राय करा तुमच्या समोर. आणि आजचं आपलं खरवस मऊ एकदम असं दाबल्या-दाबल्या असं तो मजा येते ना, उडता असं असं बॉलासारखं. हलता-हलता असं गदा, हां, गदा, गदा, गदा. हां. चला आता आपण इकडे सुरुवात करूया परत एकदा साहित्यापासून. ओपनिंग करूया. हां, इलेल्यांका. हां. चला. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. परब किचनमध्ये युट्यूबकर आणि कोकणकरांका कशी वाटली स्नेहा सरोजची जोडी. जोडी? चला, आजची आपली रेसिपी खयची आहा? मालवणी खरवस. पारंपरिक. तो सुद्धा एकदम तुमच्या समोर मऊ आणि एकदम असं बनतलो ना, की तुम्ही नक्की ट्राय करतलेत आणि तुमका वाटतला, की ही रेसिपी जर आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर खाली कमेंट करून सांगा. हं. लाईव्ह व्हिडिओच्या खाली, की बाबा तुम्ही बनवलात आणि ही रेसिपी तुमका कशी वाटली आणि कसं झालं आपलं आजचं खरवस. खरवस. तर आता खरवसाच्या रेसिपी म्हटली, की चिकीला. चिकाच्या दुधापासून सुरुवात होतात. जसं वहिनीने सांगितलं चिकाचं दूध नसाल तर दुसरे पण पर्याय आहेत. ती रेसिपी आपण नंतर दाखवूया किंवा गाडीवर. कारण आज आपण गूळ घालून करतो. गाडीवर जो खरवस मिळतो ना, आपण तर साखरेचं. साखरेचं असतं. त्याच्यामुळे त्याका ती सफेद-सफेद एकदम असं ते गादी हां, सफेद असतात लादी. हां. सफेद तो असं असतात तो पानावर खरवस. असं कट करून, बदामाच्या करून पानावर. हां, कट करून, करून देतो. लहानपणापासून आपण बघला ना? 50 ग्राम. माझे मामा तर म्हणताय जेवूक असायचे ना, ते आमचे घेऊनच यायचे. रात्रीच्या जेवणात आईस्क्रीम नाही, आमचं ह्यो खरवस खरवस. असायचं. नाही, नाही. पण खरवस खाल्लेलं शरीरात कधी पण चांगलं. चला आता मी दाखवते. साहित्यापासून आपण सुरुवात करूया. या बघा. हं. या आपला खोबरा घेतला ओला, त्याच्यानंतर जिरा 1 चमचा आणि पाव चमचा हळद आणि गूळ आता गुळाची पावडर तुमच्याकडे असा तर चिरून घ्यावा. आता ह्यो खरवस आहे, तर ह्यो खरवस बघा. आता ते एका विचारा जर तुमच्याकडे लागलीच गावचे असतात तर तुमका माहितीच असेल. आपण मुंबईचे किंवा बाहेर गावी राहतात त्यांना माहिती नाही. असो खरवस बघायचो चमच्याच्या चिक, चिक. पाठी. चीक, हं. चीक बघायचो आणि ह्यो बघा. परत ह्याका पण तसाच बघायचा. ह्यो किती घट्ट आहे. नाहीतर त्याका विचारायचं नाहीच जर कळला ना, "बाबा ह्यो किती दिवसाचो? पहिल्या दिवसाचो हा काय? दुसऱ्या दिवसाचो हा काय? तिसऱ्या दिवसाचो?" 3च दिवस चीक निघता. त्याच्यानंतर आता कसं ओळखायचं तर जरासं ह्यो कसं क्रीम कलरचो, ऑफ व्हाईट कलरचो असता. हं. म्हणजे ह्यो बघा मोती कलर. आपला दूध कसा असता पांढरा शुभ्र. हे बघा हे दूध हे तर बघा. तापवलेलाच हां. घ्यायला पाहिजे. हे बघा ह्या दूधमध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक की नाही. दूध सफेद असतलं आणि ह्या चीक असतला तो जरा मोती कलरचो. ह्यो बघा. या दोघांमधलो ह्यो फरक. तुम्ही विचारून घ्या. मग तसा दूध तुमका वाढूचा लागतला. जर पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचा जर चीक वापरलास ना, तर दुधाची क्वांटिटी वाढूची लागतली. आता ह्यो अर्धा लिटर आहे तर पाव लिटर दूध घालूकच वया. असा. आणि जर तुमचं चीक जर घट्ट असत, मग त्याच्यात तुमका दूध अधिक घालूचं लागतला. नाहीतर तो खरवस ना जाळी नाही सोडतलो. असा होत. बाकी काय नाही खरवस होतलो. हां, म्हणजे ही काळजी तुम्ही हां. टिप तुम्ही नक्की फॉलो करा. आता ह्यो पातळच दिसता बघा. ह्यो ह्यो नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचो असतलो ह्यो. हां. आता पाव लिटर म्हटल्यावर आता ह्या भांडा होतला ना? हो, ह्यो अर्धा हां. लिटर आहे ह्यो ना, तर अर्धा त्याचं लिटर, ह्या भांडा पाव हां, लिटर. थोडासा कमी करा कारण तो हां, कटोकट जरा वर आहे आणि हां, गरमच दूध घ्यायचं कोमट. हां. हे थंड बघा. दूध नाही घ्यायचं. ह्या झाला पाव लिटर. हं. थंड दूध घेतलं तर म्हणतात तो कडक होतो, आता असं मी ह्या म्हणतात. दूध आधी बाजूकच ठेवते. हं. आधी आपण घेऊया वाटून. कारण आपल्याकडे लाईटी कधीही खाटकन आत्ताच जातली. गेलेली. हो. मी उतरत होतंय म्हणजे ड्रेस हे बघा घातलाय इथे, आणि इथे, इथे. उतरत होतंय तेवढ्यात लाईटीन माका लगेच इशारो दिल्या. मी म्हणले आता काय आमका 4चो टायमिंग करूचो की काय? आरती लिहितेय मी विरार नागेश्वर नगरवरून बोलते. म्हणजे हिला मिळणार. हां, विरारच्या लोकांना हां. चीक नक्की मिळतो. धन्यवाद. हां, धन्यवाद. बघताय त्याबद्दल धन्यवाद आणि सांगितलं खरवस त्याबद्दल. हां. गाईचं दूध आहे का म्हशीचं? गाईचं दूध आपण घेतलंय. तुम्ही गाईचं चीक घेतलेलं हां, आहे आणि दूध सुद्धा गाईचंच आहे. हां. म्हशीचा चीक असतो तो घट्ट असतो आणि तो एकदम घट्ट होतो. त्याच्यात पण तुम्हाला तर त्या दिवसावरच आहे. किती दिवसाचं असेल तसंच पाणी घालावं लागेल. आता असं आपण आहे. खोबरं पण जास्त नाही घेतलंय. थोडं हां. कमीच घेतलंय.
नाही तर ते लयच खोबरं खोबरं, पण हा. वाटलत ना तर एकदम गंधासारखं वाटा, हम्म. एकदम बारीक, इतकं बारीक वाटा की त्याचं दूध लगेच निघलं पाहिजे, असं जसं आपण सोलकडीला करतो तसं. तर हे बघा, हे मी पाणी न घालता वाटते, मी झाकण बघायचा लावते गुळाचा. आता पाणी न आता होय तुम्ही हम्म. वेलची हवी असतात ती वाटा, खसखस असतात ती वाटा, वेलची पावडर आहे आमच्याकडे म्हणून मी काय वाटून आपण घेते. याच्यात जायफळ घालूया का? मला हा, वाटतं जायफळ जायफळ घालतात घातल्यामुळे घालतात, पण पचक त्या थोडं किसून घालूया मग हे. हा पचक थोडं हलकं हा. होतं. प्रशांत लिहितोय नमस्कार, सुरेखा लिहिते हाय. आता हे बघा चिक्का आणि आपण गुळ पावडर वापरतोय. हम्म. ही सेंद्रिय गुळ पावडर जी असते ना ब्राऊन कलर, ही आपण काय ऍड नाही करत आहोत, ते का बाजूक ठेवूया. गुळ पावडर याच्यासाठी कारण ते व्यवस्थित मेल्ट होता. आता इथे आणि चिरून थोडी वगैरे घेऊचा लागतं. मिक्सरला लावून घेत आहेत. साक्षी परब लिहिते हाय. हाय आजची ताई, आपली धन्यवाद. आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक हे बघा इथे मिक्सर लावून घेताय. आता ह्या वाटत नाही, आता काय करायचा, याच्यात वाटत थोडासा नाही. आपण दूध घालायचा, हा पाणी नका पाणी घालू. नाही घालायचा, नाही तर तो प्रमाण चिकाक जास्त पाणी सुटतात. प्रमाण आपलं चुकत ना. हा, आणि पाणी सुटतात चिकाक. नंतर बघा जेव्हा ओके. आपलं खरवस तयार हा. होता ना, तर कापल्या कापल्या नदे वाहतात. हा होता कधी कधी. हा. तुम्ही नारळाचं दूध काढून घातलास तरी चालत, मग तेव्हा काय करा, दूध काढूचं असत तर दूधच वापरा, तसा पण होऊ प्रियांका शकतो. लिहिते खरवस मध्ये खोबरं पण घालतात का? हो. होय होय, मालवणी लोक सर्रास घालतात. एवढं बारीक वाटलं गेलं पाहिजे. बारीक लागणार आहे एकदम. एकदम गंधासारखं बारीकच वाटून घ्यायचं. भले मिक्सर तुम्ही हा 2-3 मिनिटं अधिक लावलात तरी चालेल. जाडं ठेवू नका, नाहीतर तो खरवस खायला जी मजा येते ना प्लेन, हा ती येणार हे नाही. बघा बघा एकदम. किती बारीक झालंय, म्हणजे आपल्या खोबऱ्याचा कण कण दिसत नाहीये. बघा, हे बघा, अशी पेस्ट करून घ्या तुम्ही. आता ती काय करूया, आता हे एवढं होणार नाही, तर आपण ज्या टोपात घेतोय, भांड्यात घेतोय, तुम्ही कुकरचा डब्बा घ्या, काही घ्या, जर स्टीलचं जे भांडं असेल ते घ्या, त्याच्यामध्ये हे दोन्ही मिक्स करून घेऊया आपण. दूध मी बरोबर 1/2 लिटर घेतलंय, आणि हे आपलं दूध, ते मी आता वाटायला घातलं म्हणून. आता हे मी आधी नाही ढवळत आहे, आधी आपण गूळ घेऊया. आता गूळ ना 1/2 लिटर, अर्धा लिटर आहे ना, तर अर्ध घ्यायचं. चीक तुमचा अर्धा लिटर आहे ना, तर 1/2 किलो तरी तुम्हाला गूळ लागणार. जास्त पण गुळ चालत नाही. नाही, तरी पण ते पाणी सुटतं ना गुळाला. हा हा त्याच्यामुळे. आता मी ह्याच वाटीने घेते. हो बघा, हे झालो. गुळ पावडर आहे ती आता सगळी घालून घेते, म्हणजे वाटीने दाखवले की ते तुमका कळा की बाबा हिने 1/2 किलो म्हटल्यान आणि 1/2 किलो घेतल्यान की नाही. तर ही आमची 1/2 किलो पीठ ह्याच्यात आमचा रवता, म्हणजे गुळाचा अंदाज, गुळ जरा जड असता म्हणून मी 1/2 वाटी घेतलंय. हे कसं हे आहे ना, हा, मेल्टेड गुळ आहे. मेल्टेड, आणि ते जड पण असतं, आपलं पीठ हलकं असतं. ओके. अँग्री युजरला तुम्हाला मावा बनवता येतो का? हो, आम्ही व्हिडिओ आहे आमचा, परब किचनवर जाऊन बघा. आम्ही मावा 1 लिटर दुधाचा मावा केलेला आहे, मावा म्हणा खवा म्हणा केलेला आहे. गुरुनाथ लिहिते नमस्कार ताई, कसे आहात? मस्त मजेत, तुम्ही कसे आहात दादांनो? पूनम लिहिते काय बनवत आहे आणि कुठून? काय आपण कुठून बनवतोय तर विरारवरून, आणि काय बनवतोय तर आपला पारंपरिक जो खोबरं घालून बनवतात ना, वाटप घालून, खोबऱ्याचं वाटप घालून. खोबऱ्याचं वाटप, खोबरं, जिरं आणि हळद. हळद तुम्ही वेलची नाही तुम्ही घालत असाल, वाटून नसतील पावडर तर वाटून घाला, वेलचीची बोंडा ह्याच्यामध्ये. आमच्याकडे पावडर असा. आता ह्या सगळं मी ह्याच्यामध्ये घालून घेते. जास्त वेळ नाही लागत, काय एवढा मिक्स नाही. फक्त आता मेन म्हणजे आपलं वेळ काय वाचलो सरोज, वेळ वाचलो, गुळ पावडर घेतलो, पावडर. हा नाहीतर गुळ वितळवूक लय वेळ लागतो. अरे एकदा असंच झालेलं, मी गुळ न वितळता खरवस केलेलं आणि खरवस झालो परफेक्ट, म्हणजे मध्ये लाचे. हा म्हणजे कुठेतरी चव राहिली, अगोड राहिला आणि कुठेतरी
मग म्हणून त्याने हे. ह्या वेळेस म्हणता आपण वहिनी गुळ पावडरच पण वापरूया. चव घेऊन बघणं हा, चव गरजेचं आहे. घ्यायची. प्रियांका लिहिते एकदा मालवणी मुगाचे लाडू गूळ घालून केले दाखवा ना. हो ताई, नक्की दाखवू, नक्की दाखवू. आता मेथीचे लाडू खातात थंडीमध्ये, तो व्हिडिओ आहे आपल्या परब किचनवर. हात धुवून येते वाईच. ते पाणी तर तापला, काय जास्त काय नाही आहे हे आता का आपण खटपट. बाय चव घेऊन बघू हा, बाई. चव घेऊन बघते मी. पण ह्या बघा, ह्या सगळा स्वयं करायचा. आता ह्या मी मोठ्या बाउलमध्ये जर ढवळलं असतंय ना, बरोबर झालं गोड. बरोबर झालं ना. हा, एकदम परफेक्ट गोड झालो. तरी पण एकदा चव घेऊन दाखवा कशी चव घ्यायची पूर्ण तो. हे बघा, असं. मी जास्त हा. नाही, मी एक बोटच घेते बस, एक थेंब. हा. बरोबर झालं. म्हणजे जिरा, अजून याच्यात वेलची टाकू चिरवली बघितलं, आणि जायफळ. तोपर्यंत हे बघा असं आपलं कलर असंच येतो कारण ह्याच्यात हा. आपण हळद टाकली ना. हळद हळद टाकली. पण खूप चांगली असते. गाडी वळल्या ह्याच्यामध्ये हळद गावत नाही. आता ही वेलची पावडर, ही बघा पावडर होती म्हणून मी काय केलंय, मगाशी वाटलंय नाही. ती पण एकदा ढवळून घेऊया. पण प्रत्येक गोष्ट ना एकदम गंधासारखी वाटा, नाही तर तो खरवस खाऊ जी मजा आहे ना ती येऊची नाही. हे बघा, बारीक ह्याच्यात नाही खोबरं वाटलं असं. कुठेही दिसत नाही. नाही, ह्या बघा बघा. आणि जो सुगंध आलाय ना खोबऱ्याचा, खरंच तुम्हाला आला की नाही ते म्हणजे मला तरी आला, तुम्हाला आला येणार मला. नाही कारण जो समोर असतो त्यालाच येतो. हा, ढवळतो त्याला त्याला कदाचित नाही येत. फोडणी बसली ना हा. तर बाजूवाल्यांना पहिलं कळतं बाई हवे काहीतरी शिजता. आज परब किचन मध्ये काहीतरी शिजता. तर तर पाणी आज- ऑलरेडी मी तापून घेतलेलं आहे. तर आता काय हे आपण आता ह्याच्यात मग आणखीन एक गोष्ट घालूची आहे, जायफळ किसून वरसून. पण आता शोधूचं लागतं, त्याला विसरलो हा. शोधू. फ्रीजच्या दारात नाही हा. बघा जरा. हा, तोपर्यंत हे का ठेवते मी लावचा. कारण जायफळ घातलेलं चांगलं हा, असतं. पोटाला चांगलं असतं जायफळ, बादना नाही काही गोष्टी. मला वाटत नाहीये. नाही अगो, फ्रीजच्या दारात नाही. जाऊ द्या, आपण वेलची पावडर नंतर- घातलं ना. नंतर बघूया. ताई कधीतरी मालवणी खाजा बनवून दाखवा. होय होय, नक्की ताई, नक्की. live गेल्या वर. वर्षीच आम्ही करणार होतो, पण आमचं भांड भेटलं नाही आम्हाला त्या होलाचं. तर आता चकलीच्या भांड्यात करू आम्ही. चकलीच्या साच्यामध्ये करून दाखवू. साचाच लागतो त्याला. आता जायफळ तर काय मिळत नाहीये. तसंही आता अंगणेवाडीची जत्रा आलेली आहे. हा, तर नक्की तुम्हाला मालवणी खाजाचा आणि व्हिडिओ हवा असेल तर आहे आपल्या परब किचनवर. मी केलेला आहे मालवणी खाजा, तुम्ही जाऊन तो सुद्धा बघू शकता. आहे, पण तो खूप जुना झाला. हा. पण तुम्हाला लाईव्ह मध्ये हवा असेल तर नक्की त्याला दाखवा. पण आम्ही खूप खटपट केली. काय काय आम्ही किती भांडी काढलेली सरोजनी, 3-4 साचे काढलेले, आणि त्याच्यात मग शेवटी ते 3 होल वालं असं होतं भांड. मला वाटतं ते गाठीचं असतं ना, त्याच्याने आम्ही खाजा तो पाडला होता. पण आता तेही आम्हाला मिळत नाहीये. मग आता चकलीच्या साच्याने करणार आम्ही, आणि तुम्हाला नक्की जरूर दाखवू. आता 1:34 झालेले आहेत, तर आपलं हे वाफवणं पण खूप महत्वाचं आहे. हो, कारण जर फुल गॅस जास्त करायची. जास्त वाफवलात ना, तरी तुम्हाला माहितीये अळूवडी किंवा कोथिंबीर वडी पण जास्त वाफवली, मोदक, तरी ते कडक होतात. कडक आणि गुळगुळीत पण होतात. त्याच्यामुळे आता हे खरवस पण आपल्याला 10 मिनिटं बघावं लागेल की 10 मिनिटात वाफलं गेलं की मध्ये नाही. सुरी घालून बघायचं, जर आणि नाही तर मग आणखीन 5 मिनिटं. कारण आपण ऑलरेडी पाणी मगाशी तापवून घेतलं ना, त्याच्यामुळे आपण 10 मिनिटं. जर पाणी नाही तापवलं असेल तर 15 मिनिटं. हे पण तुम्ही आदान ठेवा कडक, तर तुमचं वेळही वाचत, आणि पटकन मग कसं तो थंड असता ना, की त्या इकडे मुंबईत फ्रीज मध्ये ठेवतात. त्यामुळे फ्रीझरमध्ये ताच त्याच्यात ठेवतात ती लोक. मग ती काय तिथून तर थंड असतं, मग त्या पाणी आधी तापत ठेवलं तर त्याला तेवढं वेळ बरोबर गावात उकळूक. नाहीतर थंड असणार पाणी, आपला आदानाचा थंड असतात तर नाही होत तो लवकर. मग त्याला अर्धा तास लागतो लोक. म्हणून तुम्ही ती एक काळजी घ्या की पाणी अगोदर तापत ठेवा जेव्हा आपण ते ढवळत बिवळत असतो ना. कारण आता आपल्याकडे 10-15 मिनिटाचा कुणाचे काही प्रश्न असतील किंवा कोणाला काय विचारूचा आणि असेल, काही ना बघताच तास सुद्धा खाली. आमका आवडता की आमची चॅनल तुम्ही इकडून इकडून बघतास, आणि आमका अभिमान पण वाटता तुमचं पण आणि आमचं पण, की बाबा बघतास काही ना. प्रणय लिहितोय ताई डिंकाचे लाडू दाखवा. तन्वी म्हणजे प्रणयच्या आयडी वरून तन्वी बघते. बरं डिंकाचे लाडू नक्की. कारण मेथीचे लाडू आपण मेथीचे लाडू आहे, डिंकाचे लाडू दाखवणार. हा, तेवढं तसंच प्रमाण लागतं, फक्त त्यात मेथी वगळता येते, एवढंच आहे. कारण आम्ही केले आहेत आणि खाले पण आहेत डिंकाचे लाडू. आणखीन काय असेल तर सांगा, नाही तर आता मी. आरती लिहिते ताई कुकर मध्ये खरवस केलं तर किती शिट्ट्या द्यायच्या? शिट्टी न लावता वाफून घ्यायचा ताई. 10 शिट्टी काढून घ्यायची, रब्बर सुद्धा काढला तरी हरकत नाही, फक्त वाफ जात नसेल
जात असेल तरच तर रबर रबरला हा नाहीतर नाही जात असेल तर रबर सुद्धा काढा. मग तुम्ही जसा केक घेता वाफवून तसं तसं उकळून घ्या. हा म्हणजे तुम्ही हा कुकरात सहसा करत असाल तर मी करते. मी घरी हा कुकरातच करते. शिट्टी नाहीतर काढून आपलं घ्या. अंघोळीचं आदानाचं टोप असतं ना, त्यात पण होता हो. मी त्यात पण करते. एवढा काय कुकर आणि भांडी शोधू पाहिजेत. हा मग त्याच्यातच करायचा. एका गुरून दादांनी काल कमेंट केल्यानी होती, हा "कमी भांड्याच्या कमी पसाऱ्यात अरे हो ताईंनो हो जेवण दाखव." हा त्या आम्ही दादांना सांगते, "कमी भांड्यात कमी पसाऱ्यात ना मी ताच करते." काय असं पीठ मळलंय तर त्यातच भाजी चिरायची. म्हणजे काय आपली भाजीचा एक्स्ट्रा ताट वाचला. आता आपला फास्ट गॅस हां. झाला ना फास्ट गॅस नाही, पाणी जास्त झालंय आदानाला खाली. हा ते थोडंसं कमी करते कारण ते हम्म. वर यायला लागलं. तेव्हा पाण्याचा पण अंदाज मी काय बोलली, टोपवर पाणी झालं तर तेवढं लागत त्या का पकड खाया गो. आता पकड असं काय होतं माहिती तो भार्गवमुळे मी एक वस्तू हे करत राहते हे ठेवत राहते आता तुम्ही अशी हा एकदा थांबा थांबा पकडच होई नाही तुझी होय. अरे हातात सटकतलो डबू. ते पाणी तुमच्या लक्षात नाही आलं ना ठेवताना नाही मी मगाशी घेतलेलं बरोबर पण नंतर वाढवलं म्हटलं तेवढंच असेल तर. पण बघा चिकाचं हे होऊक लागला घट्ट. ह्याच्यातच होती तुझी पकड बघा दांड्याची. जरा तिथे आहे हाय का? हाय असा असा एकदम कोपऱ्यात. हा हाताजवळ असलेला गावत नाही म्हणतात ना मामा की आहे नक सिर पे रखोर घुमो घुमो. सावकाश करा काय ते माझ्याकडनं झालंय पाणी जास्त. हे नाही तापलंय. ते आता असं ओतून घ्या हे कमीच पाणी ठेवायचं नाही तर सगळं पाणी हा. काय होईल माहितीये त्या चिकामध्ये जाईल. आतमध्ये जाईल पण हा. तरी पण त्याच्या अशासाठी आपण त्याच्यावर पण हा. झाकण ठेवलेलं आहे. सेफ्टीसाठी म्हणून हे हे झाकण बघा असं ठेवायचं. ठेवा नाही तर असं ठेवा. असं ठेवलं तर बेस्ट पाणी जाणार नाही. आणि हे परत झाकण परत केली मी मोठी गॅस. आता बघूया वर येत आता. आता हे हो आपल्या कुकरचा भांडा तर सरोज मला त्याच्यावर झाळी आहे वहिनी कसं होईल तर मी म्हणले डायरेक्ट लावायचं टोप त्याच्यात. ती झाळी काढून ठेवायची म्हणजे मोदकाचं फुकणाची भांडं चाळणी आहे ना किंवा- ती हा. काढून टाकायची आणि त्याच्यात डायरेक्ट लावायचा. म्हणून बोलले आदानाचा टोप घेतलास तरी त्याच्यात खरवस होतलो. फक्त वेळ किती तो लागत तुमचा भांडा किती जाड आणि पातळ आता. आता एका काही लहान मुलांसाठी बटाट्याची फ्रेंच फ्राईज कुरकुरीत होण्यासाठी काय करावे लागेल ते डबल वेळा असं वाफवून घेतात म्हणजे एकदा पहिलं शिजवतात हाफ फ्राय करतात म्हणजे कोणतीही गोष्ट जर तुम्हाला कुरकुरीत हवी असेल ना तर आणि नंतर परत एकदा ते तेलात पूर्ण फ्राय करून घेतात तेव्हा ते एकदा आपण फ्रेंच फ्रायची रेसिपी दाखवूया म्हणजे आता असं सांगताना एक्सप्लेन करताना एक्सप्लेन नाही करता येत पहिल्यांदा ती करता- बटाटी तुमची त्या हा. फिंगरच्या साईजची कापा नंतर ती स्वच्छ तिचा पाणी काढून धुवून चांगली घ्या म्हणजे त्या सफेद पाणी बटाट्यात येतात त्यांना हा. सुद्धा नरम होतात बटाटी. ते पण ती असतं. स्वच्छ धुवून घ्या आणि Starch बोलतात पूर्ण त्याला. कोरडी करा. हा. टॉवेलान पूर्ण कोरडी करा ते आणि त्याच्यानंतर मग तुम्ही परत ती तळूक घेवा आणि 50% तळा आणि नंतर उरलेली परत 50% तळा. तृप्ती मंद बोलते, आचेवर. चीक नाही मिळाला तर खरवस कसा करावा तेच आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं. हा ती रेसिपी आम्ही म्हणजे त्या नसतील तेव्हा लाईव्ह हा. आता आल्या असतील तर मग ती रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवू कारण प्रत्येक ठिकाणी चीक अवेलेबल नसतो आम्ही पण गोरेगावला राहायचो ना कधी कधी चीक मिळायचा कधी कधी नाही आणि असं व्हायचं की आता खरवस बनवून खाल्लाच पाहिजे म्हणजे वेटिंग पिरियड नसतो म्हणजे दुकानदार सांगतो ना 2 हा. दिवसाने या 4 दिवसाने या तसा कधी कधी वेटिंग पिरियड वाट बघायची पण इच्छा नसते आणि खरवस खाऊचंच असतं त्यावेळेला आपण बिना चिकाचो खरवस कसं करूया तो एक रेसिपी दाखवतो आणि नायच गावत असत तर काय पर्याय म्हणून मी सांगते ना मी देतले 2 आहेत पर्याय त्यातलं एक तरी मी तुमका रेसिपी दाखवतले लाईव्ह नाही दाखवले तर अशी परब किचनवर जाऊन सुद्धा दाखवतले 2 आहेत त्याचे पर्याय. राजेश लिहितोय गोवा इथून लाईव्ह आहे ओके धन्यवाद. गोव्याला तर तुम्हाला भरपूर गाई म्हशी मिळतील चीक मग तुमची तर बोलतात ना तुम्हाला काय शोधायची गरज नाहीये तुम्हाला नक्की मिळेल विजय कुमार फारच सुंदर वाटत आहे थँक्यू विच टाईप ऑफ काही काहीतरी जाऊ दे दुसरे कमेंट घेते गाजरचा हलव्याची रेसिपी आता गाजर सुरुवात झाली आहे ताईंनो नाहीतर आज मी नक्की आणले 50 रुपये किलो हा आहेत. सुरुवात झाली आहे. पण ते लाल लाल असे रसरशीत गाजर निवडताना पण ती काळजी घ्यायची हा तुम्हाला एकदा शॉर्ट व्हिडिओ दाखवू की जर तुम्हाला गोड तो गाजरच्या हलव्याचा नैसर्गिक चव हवी असेल साखर न घालता गोडवा सॉरी तर ती तुम्हाला गाजर कसे निवडायचे कारण सफेद एकदम पांढरे शुभ्र गाजर पण असतात ते पचपचित लागतात पण एकदम जर तुम्ही लाल रसरशीत गाजर घेतले ना व्यवस्थित त्याला गाजराचा कलर असेल ना तर ते पिंकिश लाल लाल एकदम पिंकिश नाही ते pinkish नाही. ऑरेंज असतात ऑरेंज नको त्याला चव नसते. हा ते जर तुम्ही लाल गाजर घेतलं त्याला चव खूप छान असते
आज तुम्ही काय बनवत आहात? तर दीपिका लिहिते, आज आम्ही बनवत आहोत पारंपरिक खोबरं मालवणी टाकून खरवस. खोबऱ्याचं वाटप टाकून बनवलेला खरवस. त्याच्यानंतर शीतल लिहिते, ताई तुम्ही हात खूप छान करता. हात म्हणजे काय असे असे कळलं नाही असे असे असेल कदाचित. असे हां. असे का? गुरुनाथ लिहितो, ताई माझे नवीन चॅनल असा गुरुनाथ वेंगुर्ले. ओके. हो, हो. हां. तुम्हाला पण शुभेच्छा. तुमचं चॅनल सुद्धा खूप खूप चालू. हं. दीपा ह्यांनी लिहिलंय, जय जिजाऊ, जय शिवराज, जय महाराष्ट्र, रायगडवरून बघतायत. ओके. ओके, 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 हां. ओके. त्याच्यानंतर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. साक्षी लिहिते, फर्स्ट टाईम लँडेड ऑन धिस चॅनल व्हिडिओ, बेस्ट एक्सप्लेनेशन. थँक यू सो मच. धन्यवाद, धन्यवाद. हां, व्हीटी लिहिलं, हां, जाऊ दे हे कमेंट म्हणजे जर तुम्हाला काही असेल आता 15 मिनिटं आपण बघूया. आता जवळ-जवळ आपण 1:35 ला ठेवलेला, तर आता आपली 5च मिनिटं झाली आहेत. तर आता ह्या 5 मिनिटामध्ये आपण काय करूया, तर खरवसविषयी माहिती सांगूया, नाहीतर खरवस कुणाला काही हां, काय प्रश्न काय असेल. उपयोगी आहे का? हां, किती उपयोगी आहे? कारण हा खरवसच्या आठवणी पण मी तुम्हाला सांगू, माझ्या बहिणीच्या गावी कधी गेला तिच्या गावी गाय म्हणजे म्हस नाही, पण गाय आहेत आणि गाईचं जो खरवस तिची सासू एवढ्या मोठ्या टोपात करायची. माका गूळ मोडूक बसवलेल्यान, "घे बाय ते गूळ मोडून, मोडून ह्या बोट आणि ह्यो अंगठो असो झालेलो माझो." मी म्हणते, "काय घे?" म्हणतात, "मग त्याशिवाय खाऊक मजा कशी येतली?" म्हणलं, "बरा." तिने भरपूर म्हणजे एकदम 2-3 पाडा इलेली घरामध्ये आणि आनंद तर वेगळाच असतात. जशी म्हणतात ना, बाईची डिलिव्हरी तशीच गाईची डिलिव्हरी. ब्रह्मा, हं. विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्त गुरु दिसले माय उभी गाय होनी पुढे वासरू पाहे वळुनी आलं की हं. नाही. नाही खरंच म्हणजे ते गाणं आणि गाय ही आपली आई असते, तसंच असतं. आणि हां. आज आहे गुरुवार. मग हे गाणं सुद्धा आज आपल्या रेसिपीला साजेसं झालंच आहे. आता आपण म्हणजे आज आपण जी वाटपाची खरवसची रेसिपी करतो, त्याच्यासाठी आपण अर्धा लिटर चीक घेतलेला आहे. आता हां. वहिनीने एवढं खूप चांगलं गाणं म्हणजे बोलतात ना, खरंच म्हणजे त्यांचा आवाज पण खूप छान आहे आणि गाणं त्याच्यासाठी आता म्हटलं 10-15 मिनिटं, अजून 5 मिनिटं आहेत तर धन्यवाद, काय करावं? धन्यवाद. त्याच्यासाठी जर कोणाला गाणं आवडलं असेल त्याच्यासाठी पण लाईक करा डबल रेसिपी टॅप. सोबत. हां. हां, रेसिपी सोबत तुम्ही लाईक करू शकता. तर आजची आपली रेसिपी आहे वाटप घालून, जे पारंपरिक खरवस कोकणात केलं जातं आमच्या इकडे. ते तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी आपण अर्धा लिटर चीक घेतला. म्हणजे चीक जर अर्धा लिटर असेल, तर कधी-कधी जर त्याचं म्हणजे विचारायचं चीक घेताना दुकानदाराला किंवा ज्याच्याकडून आपण चीक घेतो त्यांना विचारायचं, की ह्याच्यासाठी दुधाचं प्रमाण काय? काय? कारण जर जास्त दुधाचं प्रमाण झालं तरी तो म्हणजे खरवस आपला होणार नाही. जसा आपला स्पंजी आणि एकदम असा मऊ लुसलुशीत व्हायला पाहिजे ना हं. तसा. तसा मग तो होणार नाही. बेस्ट कोण असतो ज्याच्याकडनं आपण विकत घेतो? तीच व्यक्ती. तर मी विकत घेताना मी त्याला विचारलं. त्याने सांगितलं, "आधा लिटर के लिए पाव लिटर डालो." हं. आणि तो थोडा पातळ, दुसरा, तिसरा जसं वहिनीने सांगितलं पहिल्या दिवसाचा खूप घट्ट असतो. दुसऱ्या दिवसाचा जरा हां. कमी आणि आणि तिसऱ्या हां, दिवसाचा हे आहे, जे आज आम्हाला मिळाला तो तिसऱ्या दिवसाचा आहे. हां, तरी पण तुम्ही त्याला विचारा. आपल्याला नाही कळत. हां. शक्यतो नाही कळत. पण आता कसं केलाय मी आणि तो मला माहिती पडलाय आणि मला मी सांगितलं ना, तिच्या सासूने मला सांगितलं, की असा ओळखायचा आणि तिने मला पूर्ण सांगितलं, "बाबा बघ, आपल्यात जसे लाडू देतात ना मेथीचे, तसे गाईक सुद्धा देतात. ओह! तिका खाना असा हां. मोठे-मोठे लाडू तिका बनवतात खाण्यामध्ये. म्हणजे आपलं गव्हाचं कुंडो, आपण मेथीच्या लाडूत गव्हाचा पीठ वापरतो ना, हं. तर गव्हाचं कुंडो, त्याच्यात मेथी, हलीम सगळा घालतात आणि गाईक लाडू देतात. म्हणजे तिनं पण तिका दूध येता. पण मी असं वाचलं पण आहे हां, की खरवस बाळंतळी बाईक सुद्धा देतात. म्हणजे होय, होय. ज्याच्यासाठी त्याला दूध. पौष्टिकता हां, दूध येण्यासाठी म्हणा किंवा जे हं. आपल्या शरीराची झीज झालेली असते, इम्युनिटी बूस्ट सगळं होण्यासाठी भरतं, हां, सगळं तसं भरून येतं. मेथीच्या लाडू सोबत तुम्ही हे खरवस सुद्धा देऊ शकता. जर हो. आता तुम्ही हे लाईव्ह मालवणातून की मुंबईतून दाखवत आहात, आम्ही लाईव्ह दाखवतो आहोत वि विरारवरून. हां, तर आता खरवसासाठी जसं वहिनीने सांगितलं आम्ही म्हणजे ज्याच्याकडून तुम्ही चिक घ्याल त्याला तुम्ही विचारा. त्याच्यानंतर आपण घेतलं थोडंसं खोबरं. म्हणजे जास्त पण खोबरं नको, पण ते एकदम बारीक हां, म्हणजे दिसलं नाही पाहिजे, हां. की आपण आम्ही घातलं, आम्हाला हां, आवडतं आणि मालवणी पद्धत हीच आहे. जर तुम्हाला नाही घालायचं असेल, नाही आवडत असेल, तर नाही घातलं तरी चालेल. गूळ, वेलची पावडर आणि हळद, जिरं पण कोणाकोणाला हां, नाही आवडत. हमखास गावची लोकांना तर नाहीच आवडत, पण ते आवर्जून घालतात बघा. हां, घालतात. आमच्या मामांनी हां. घातलं होतं ते जिरं. पचायला हलकं होतं. थंड जिरं असतं आणि हां. थोडंसं.
आणि थोडंसं. खरवस हा खूप गरम असतो. मग हां. त्याची बॅलन्स म्हणतात ना, हां. बॅलन्सिंग करण्यासाठी आणि हळद पण घातली तरी हळद पण तुम्हाला माहिती इम्युनिटीच आहे वाली आहे इम्युनिटी ती बूस्टर सुद्धा. असते. हां. हां, तुम्ही थोडंसं जायफळ पण टाकू शकता. आम्ही वेलची पूड जायफळ आता मिळत नव्हतं म्हणून पण हां, जायफळची जायफळ पावडर घालायचं जराशी. खरवस. गूळ आला तिथे हं. जायफळचा संबंध आलाच आला आणि ते लागतंही छान. काविश लिहितोय तुमचं गाव कोणतं? तर आमचं गाव आहे कणकवली कोकण. हं. कसू लिहितोय होम टूर द्या. हां, एकदा करू. मोनिका लिहिते आवाज गोड आहे. हो, जसं मी सांगितलं ना आवाज एकदम खरंच गोड मनापासून आहे. धन्यवाद. त्यांचा अनुभव पण आहे. म्हणजे त्या थोड्याफार म्हणतात सिंगिंग कुठून शिकल्या नाही. नाही, पण ते मी उमजत. शाळेमध्ये गायनामध्ये नंबर 1 हां, स्कॉलरशिप घेत होती. सांगायचं झालं तर. पण मनापासून धन्यवाद. होती. हां. सांगते काय, आमचे टीचर होते ते आंधळे होते, पण त्यांनी कोपऱ्यातून मला उठवलं, हिचा आवाज आहे. तो कुठली तर आम्ही 4घी जणी उठलो कोपऱ्यातल्या. त्यातल्या त्यात त्यांनी माझा आवाज ओळखला, की हीच ती मुलगी, हिला घ्या. मग तेव्हापासून मी गायनमध्ये होती शाळेमध्ये. असतील माझे मित्र सुरेखा. कोण बघत असतील तर हां. त्यांना माहिती आठवण असेल. येईल. हां, हां, हां. मग आता आपण जे खरवसाचं सांगत होतो ते तुम्ही गूळ जर तुम्हाला नाही घालायचं असेल खोबरं तरी काही प्रॉब्लेम नाही. हां, हां. तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही हां. मग गूळ किंवा साखर वापरून जे हो. प्रमाण सांगितलं, पण गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण पण जास्त हां. नाही हां. अर्धा लिटर आहे, तर हं. आम्ही पाव किलो गूळ वापरला. त्याच्यापेक्षा थोडं 100 ग्राम कमी केलं तरी तरी चालेल. चालेल. कारण दूध हा प्रकार गोड असतो. त्यामुळे थोडंसं कमीच करा माझ्या मते. खूप गोड पण तो खरवस हां. इच्छा नाही होत खायला. भले साखर जरी खरवसात जास्त झाली, तरी तो खरवस असा खाल्यासारखा मजा नाही येत. ती हां, मजा म्हणून जर तुम्ही हवी आहे, तर थोडं हां. बॅलन्स. अति गोड खाणाऱ्यांना आवडतही असेल. कारण काही-काही जणांना माझ्या मुलीला तर लागतं. जरा तरी कमी साखर पडली, "काय मम्मी साखर नाही आहे काय?" त्याची काकीला पण ती बोलली, लाडू. "लाडूमध्ये साखर." आता आपण बघूया का 10 मिनिटं आपली हां, अशी झालेली आहेत. तर हां. आपण तर बघूया. सुरी काढ सुरी. असा थांबा सुरी देते. लहान मुलं असले की सगळे हिले नाही आपण आता हे हत्यारा का ती वर टाकूची लागतात. हां. नाहीतर भार्गव आमचा सगळा घेतात. झारे, चमचे. मग ते सुरी-बिरी कसे देणार? झारे, चमचे आपले ठीकच. आवाज होईल थोडासा नाहीतर त्याच्यावर. चमचोच दे. हां, बारको चमचा चमचो बघूया दे. आपण. काट्याचा चमचा बघूया. हां, काट्याच्या तो चमच्याने चालतो. बघूया. हं. आता गॅस बारीक करते आणि मग तो चिमटो काढते. हं. झाकण उघडूक. हे बघा हां. लाईव्ह. तरी पण थोडासा व्हायचा बाकी आहे. हे बघा आता जरा आपण काटा घालून बघूया मध्ये. हां. हा हे बघा बघा. क्लीन आलाय म्हणजे झालेला आहे. आता आपण गॅस घालूया आणि हं. तो थंड होऊ देऊया ह्याच्यातच. हां, जास्त पण पाण्यातच होऊ दे हा वाफवायचा. थंड. नंतर मी काढते. फक्त 5 मिनिटं ह्याच्यात राहू दे. कारण कारण किती वेळ झाला आता ह्याला? आता आपण 35 ला झालेलो 5 मिनिटं पण नको 2 मिनिटात हां, काढा. 2 कारण मिनिटात जास्त पण काढूया. असंच होतं. मी मोदकाबरोबर एक्सपेरिमेंट केलेलं. मोदक जास्त वेळ हां. गरम पाण्यात ठेवलेला, तर नंतर ते वातूड होतात बघा. म्हणजे कडक हां, ते लवकर पीठ होतात. असतं ना, त्या हां, पिठामुळे ते होतात. आता हां. हा कसा तुम्हाला गरम-गरम खायचं की थंड? खरवस काय खाण्यात मजा आहे ती थंड. तुम्ही लाईव्हमध्ये सांगा कमेंट मी करून. मी खाली सांगितलं अगोदर हां. की बाबा खरवस तुम्ही खरं कसा खाता? मला तर आता गरमीमध्ये मी थंडीमध्ये गरम-गरम खाते. मला आवडतो तो असा फुक-फुक मारून खायला आणि तो कसा प्लेन असतो ना, पटकन जातो आतमध्ये. ती माझी एक तुमच्यासाठी मजा आहे. कमेंट आहे. नमिता लिहिते सिंगिंग प्रॅक्टिस करा. अरे वाह, वाह, वाह! धन्यवाद. करूया. कांजो लिहिते कॉन्फिडन्स खूप छान आहे. धन्यवाद. थँक यू. कॉन्फिडन्स असलाच पाहिजे कॅमेरा फेस करताना. जर कॉन्फिडन्स नसेल, रेसिपी सांगताना पण जर आपल्या रेसिपीवर आपलाच कॉन्फिडन्स नसेल, तर आपण सांगणार कसं? हो. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स इज मस्ट. शेवटी एकदा वाटण्याचे आणि सगळे प्रमाण सांगा. चला आता सांगून टाका, जे काही हां. आपण प्रमाण घेतलं आज ते. आपण करतोय पारंपरिक मालवणी खरवस, जो आपला पारंपरिक आहे. मालवणी खरवस आला, की आपलं खोबरं हे आलंच. मालवणी माणसाचं आवडतं पेय. त्यासाठी अर्धा लिटर आपण चीक घेतला. त्याच्यानंतर पाव लिटर दूध घेतलं आणि पाव किलो गूळ. गूळ थोडं कमी जास्त केलं तरी चालेल, पण मी घेतलंय. पावडर होती त्यामुळे मी त्या वाटीनेच मोजून घेतलं. पाव किलो गूळ आणि ते मी वाटून घेतलं काय खोबरं म्हणजे आपलं डाऊल म्हणा 2 चमचे. जो मी ढवळायला घेतला, हां बघा. हां. एवढा 2 चमचे मी हं. खोबरं घेतलं. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं घेतलं. वेलची आमची पावडर होती म्हणून मी नाही घेतली वाटायला आणि त्याच्यानंतर थोडीशी पाव चमचा हळद. हळद तुम्ही आवडत असेल तर घाला. आम्ही घातली तो रंग छान येतो खरवसला. तसा गुळानेही येतो, पण आम्ही हळद घातली. हळद एवढी घातली, ते वाटून घेतलं. एकदम गंधासारखं वाटून घेतलं आणि ते सगळं एकत्र केलं. गुळाचे खडे असतील तर ते व्यवस्थित मोडा आणि पावडर घेतली तर वेळ जास्त लागणार नाही. आधी आधण ठेवा कडवत.
त्याच्यानंतर मग ते मिक्स व्यवस्थित झालं बघा परत एकदा आणि चाखून बघा गोड वगैरे किती हवंय ते. नंतर तिथेच तुम्ही घालू शकता. नंतर तुमचं गूळ घालून, साखर घालून काही फायदा नाही. ते तसेच राहणार आणि त्याला ती चव येणार नाही. हा. मग खाऊन बघा आणि मग तुम्ही आदान जे कळलं, की त्याच्यावर 10 किंवा 15 मिनिटावर तो खरवस शिजून घ्या. पण आपला आता खाऊन झालेला. बघणं गरजेचं आहे. हं. कारण जसं मी सांगितलं ना, माझी गंमत झालेली, की त्याच्यामध्ये गुळच कमी पडलेला. नंतर तुम्ही खरंच काही करू शकत नाही. हां. याच्यामध्ये काही ॲड करू शकत नाही. हां, एकदा असं गॅसवर असतं. गेला की हां. त्याच्यात काही ॲड करू शकत नाही. फक्त सजावटीला तुम्ही जायफळ घालू शकता किसून किंवा आणखीन बदामाचे काप वगैरे आपण तुम्ही घालू हां. शकता किसून. आता मी क्लीन करून घेते. हां. कारण कसं थोडंसं आपण जेव्हा रेसिपी करत असतो, तेव्हा लाईव्ह रेसिपीला थोडा पसारा होतो. त्याच्याबद्दल सॉरी. नाहीतर तुम्ही म्हणाल, की किती कारण आता आपल्याला प्रेझेंटेशन करायचंय म्हणून ती जागा साफ करून घेऊया. आता आपल्याला फायनल प्रॉडक्ट 2 मिनिटाच्या वर जसं मी सांगितलं ना, आपल्याला खरवस कुठेही कडक व्हायला द्यायचा नाहीये. मऊ लुसलुशीत. गाणं बोला तुम्ही. मोनिका लिहिते. प्रियांका लिहिते खरंच सुरेख झालेला दिसत आहे. मस्त थंड हां. खायला आवडतं. हो, हो. मला पण. चांदनीने काय लिहिलं, महाजनने लिहिलंय हो थंड. हो. श्रेयसने लिहिलंय सबस्क्राईब डन. थँक यू सो मच. जर तुम्हाला हे चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आवडत असेल तर म्हणजे पुढच्या रेसिपी तुम्ही बघू शकता. लाईक करा आणि शेअर पण करू शकता. अमृताने लिहिलंय थंड खरवस एक नंबर ताई हो. मालवणी आहे आता बघा. हा असा बनवून तुम्ही हां. ठेवा फ्रिजमध्ये आणि थंडची मजा घेत राहा. लगेच गरम-गरम ठेवू नका ताई. हा नॉर्मल इथे घरात हां. होऊ दे आणि त्याच्यानंतरच तुम्ही तो कारण आता फ्रिजमध्ये हा असा ठेवा. निघणार पण नाही. कारण नाही. हा जोपर्यंत थंड होत नाही ना, हां. तोपर्यंत निघेल, हां. बघूया प्रयत्न करून आपण. हां. त्याच्यावर ताट घालूया. आधी त्याला बाहेर काढला. हं. आता त्याला जरा सुरीने कडा हे करायला हां, पाहिजे. जरा त्याला थंड होऊ द्या. हं. म्हणजे एकदम पण असं गरम-गरम वस्तू कधी छेडायची नाही, नाहीतर ते हे होतं. हा आपलं काट्याचा जो शेप हां. आलाय ना हां, सुरी किंवा काटा जो हो आणि घुसवायला तो हलतोय. राहतो. हे बघा, हा बघा. हां, असा हात लावला हे ना बघा असं. असा हां, असा हा दब, बघा. दब, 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 दब हां, हलायला पाहिजे. हा बघा असा. महाजन इथे हळदीचं पान पण घालतात. हो, हो, हो. हळदीचं पान. हो, हो, हां. दादानो. हळदीचं पान सुद्धा घालतात. गाठ मारून घालायची, पण तो कसा तो खरवसात येत नाही. मग तुम्ही जेव्हा ते वाफवायला घ्याल ना, तेव्हा खाली लावा ती पानं हं. डब्याच्या आणि त्याच्यावर मग तो खरवस होता. तो म्हणजे तुम्ही जसं आपण हां, मोदक हां, वाफवताना मोदक किंवा arrangement. आपण धोंडस करते वेळी बघा मी टाकलेलं आहे. हळदीची पानं कुकरमध्ये लावली आणि त्याच्यावर मग मी धोंड्याचं बॅटर ओतलं. तसं ओतलं की हा पलटी मारला की वरती हळदीची पानं तुम्हाला काढता येतील. आणि हं. अगदीच गावच्या हळदीचा हवाय तर हळद अशी गाठ मारून पानाची पण ती तो शेप ठेवते. मग मध्ये हां, जरा तो हे मध्ये होईल. कुठेतरी असेल तर ते हां. तेवढं दिसणार नाही. पण हां. असंच वरती जर आलं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. म्हणून खालीच हे जर तुम्ही बघा. हातरून घातलं तर बेस्ट आहे. जर तुम्हाला आवडला असेल आजचा हा लाईव्ह डबल टॅप खरवसचा करा. व्हिडिओ जे आपण वाटप करून केलाय, तर तुम्ही डबल टॅप करा. चॅनल लाईक, सबस्क्राईब एक तुमची मर्जी. भारती लिहिते विरारमधून कुठे राहता? आम्ही मनवेलपाड्याला राहतो. स्वाती लिहिते खूप छान. वंदना मानकर लिहिते मस्त. धन्यवाद, हां. धन्यवाद, धन्यवाद. आता हे बघा सुरी आपण कडा थोडासा सोडून. थंड झालाय. तरी अजून थंड व्हायला द्यायला पाहिजे. मला वाटतं, की तो हं. जरा पसरणार नाही ना? तो पसरेल आता आपण हं. ताटात काढूया पसरला तरी. 1, 2 मी ताट हे आणि गरम लागेल ना डबा हां. म्हणून मी ताटाची आयडिया केली. 1, 2, 3 हा बघा 1, 2, 3 हा बघा आपला खरवस असा झालेला हलतोय आहे. बघा तो गदा जरासा गदा. ह्याला चिकटला म्हणून ते हां. शेप गेला. पण ठीक हं. आहे. तो खूप गरम असताना आपण काढला ना हां. म्हणून. हा बघा. पण असा आपलं असा कुठेही बाउन्स व्हायला पाणी नाही पाहिजे. राहिलं हे बघा. हां, हे जे प्रमाण होतं ना ते योग्य होतं. जरा चिकटला पण इट्स हां. ओके. तो निघणार, हां. पण तो आता मी घाई केली म्हणून हे बघा हां, असा घाई बाउन्स व्हायला पाहिजे असा. खूपच जास्त घाई झाली जरा 5 असा मिनिटं पण हलायला. ठीक हा आहे. बघा. पण हा पूर्ण शिजलाय. हां, आपल्या हा बघा. हाताला जराही चीक असा लागत नाही आणि जो मऊपणा असतो ना तोच आलाय. असाच हवा असतो. हं. कुणाकुणाला आवडला तर नक्की या खायला. आता डबल टॅप आपण करा, डबल टॅप करा. आता आपण तो उरलेला आपण काढून घेऊया. हा बघा इथे पाणी कुठेही नाहीये हे बघा. पाणी नाहीये. म्हणजे हां. ते मी बोलली ना हा किती दिवसाचा डीक आहे चीक आहे. हां. तर तो बरोबर 3 दिवसाचाच आहे. आता तोही भरपूर अति प्रमाणात गरम आहे, अति हां, प्रमाणात. तो नाही तुम्ही निघणार. हा पूर्ण थंड करा आणि मग त्याच्या वड्या पाडू शकता. आता आंबल्याला हां. किती वेळ झाला तरी सुद्धा आहेत ना व्यवस्थित सगळे हां. बघतायत ना? हो, बघा हो. आणि येवा. आता बर्थडे माझंच करतोय. हॅपी बर्थडे गाणं गाऊया.
खरं तर पुढच्या महिन्यात आमच्याकडे बर्थडे असतो डिसेंबर मध्ये 2-2. हे बघा सहज वड्या पडतायत आणि सुरी अगदी जोर अजिबात देऊक नको. आता खूप गरम आहे त्यामुळे ती ढेपा काय म्हणतात ना, सासू हा. म्हणतात गरम गरम कापला तर कापला. ढेपा पडतली. हा तसंच हा होतंय. ती ढेपा पडतली. आपण त्यामुळे त्याला त्याला पूर्ण थंड होऊ द्या. हम्म. आणि आता काय करूया तोपर्यंत तोपर्यंत राहू दे, नाही राहू होणार दे. तो. त्याची ढेपा पडूकच हा. वयती नाहीतर चांगली. तो हा येणार नाही पूर्ण थंड झाल्याशिवाय. चला आता अशा प्रकारे आपण इथे लाईव्ह एंड करूया. जर चला आता काही योच कोणाचा हातात घेतोय हा मी. जर कोणाचा काही प्रश्न असेल काय असेल तर तुम्ही विचारू शकता. म्हणजे तुम्हाला काही लाईव्ह मध्ये प्रश्न असतील किंवा काय असेल तर तुम्ही सांगा. येवा येवा की येवा गरमागरम माझ्या पद्धतीत थंडीत गरमागरम खरवस. हा तर कुणाचा काही प्रश्न आहे काय आहे. चला आता आपण इन्स्टा व्हिडिओ करून म्हणजे बोलतात ना एक असं. हा मला तर खरवस बघून असं झालंय ना, कधी पण ह्याला पूर्ण थंड झाल्याशिवाय ह्याचे खरंच वडे पाडायचे नाही, नाहीतर ते हा. कुस्करून जाणार. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सॉरी. नाहीतर तुम्ही म्हणशात पुढचा जेव्हा लाईव्ह करू ना, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू, की ह्याच्या कशा म्हणजे उद्याच परवा किंवा कधी करू ना, तेव्हा पुढच्या वेळेला अजून एकदा खरवस करू आणि त्याचे वडे अगोदरच पाडून घेऊ. हा. म्हणजे कसं नाहीतर हे बघा असे तुकडे पडत जातात. जसं आपण पण हे पण झालाय. करतो ना. हा झालाय. हं. अजिबात म्हणजे असं असं जे हां. दूध ओतलं होतं तो तो प्रकार प्रकार नाहीये. नाहीये. थंड हां. झाल्यावर तो एकजीव होतलो बरोबर नाही आणि थंडीचं. त्याची चव पण एवढी छान लागते. मला असं वाटतं खातच राहावं, खातच राहावं, खातच राहावं. पण आपण जो आजचा पारंपरिक खरवस केलेला आहे, आपलं जे खोबऱ्याचं वाटप असतं ना, ते घालून आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे गाईचं चीक मिळतो ना, तो वापरलेला आहे आणि त्याच्याबरोबर दूध वापरलं आहे आणि गूळ पावडर वापरली आहे आणि वेलची पूड आणि थोडंसं जिरं आणि हळद. ह्या कॉम्बिनेशन बरोबर जो आपला पारंपरिक कोकणातला खरवस झालेला आहे ना, तो ऑसम. आणि बघा तुम्ही जर मी सांगितलं ना ते गंधासारखं वाटा. जर घालत असाल ना, तर एकदम बारीक वाटा. नाहीतर काय होतं ते चाचडल्यासारखं असं खरवसाच्या खाली तळाला जाऊन राहतं ना, ते दिसतं. हां. मागच्या वेळेला मी ही वेलची जरा जाड वाटलेली अगोदरचा बापरे! खरवस गरम केला. आहे. गरम आहे भरपूर म्हणून मी कडेकच हां. धरले आणि बोटं अशी करतोय. पण ह्यामध्ये जर हिला ना, तर केकसारख्याच वाटतात. हां, ते म्हणजे जी वेलचीची पावडर आली आहे ना, ती वरती मधोमधच पडली बरोबर. आणि ही रेसिपी ना तुम्ही प्रमाण व्यवस्थित घ्या. प्रमाण खूप महत्वाचं असतं. नाहीतर हे खरवसात पण फसाक होता. म्हणजे हं. कधी-कधी खरवस आंबट होता, कडक होता, भरपूर सारा एका पाणी सुटतात. तर तो खरवसाचा जो टेक्स्चर म्हणजे ही जाळी जी सुटतात ती सुद्धा येणार नाही हां. आणि ते मग खरं म्हणजे खरवसाची मजा येणार नाही. म्हणून तुम्ही ह्याचं प्रमाण व्यवस्थित घ्या आणि मस्त खरवस या थंडीत बनवा आणि एन्जॉय करा आणि खाली कमेंट करू विसरू नका. चला आता आपण लाईव्ह एंड करूया. लाईव्ह आवडला तर हां, लाईक करा डबल टॅप करून. हां आणि आणि बघ कुणाचं जाता कोणाचं काय राहिलं तर हां, उगाच आणखी नाव घे कोण काय राहिले ते. नाही आता मी घेते म्हणजे आता आपला हां. शेवटचा एंड आहे. तर त्याच्यामध्ये मी बघते कुणाचा प्रश्न आहे तर. नाही मस्त बघते. झाला. एकदम मस्त. स्वाती लिहिते एकदम मस्त. एक मिनिट सॉरी स्वाती लिहिते, "ताई कोंबडी वडे पण दाखवा." आम्ही दाखवलेत, लाईव्हमध्येच दाखवलेत. हो. कोंबडी वडे. हा बघा ह्याची जाळी. जाळी ही बघा. जाळी आली. हे बघा जवळून दाखव. कॅमेराच्या एकदम जवळ. ही बघा ह्याला ही जाळी सुटणार आणि हे असे वडे पडतातच पडतात. हे बघा असं आणि त्याच्यानंतर असं तोंडात घालायचं. आता मी दाखवते, खातेच कारण कसं माहिती एकदम तोंडाच्या जवळ गेलेलं आहे. दात न लावता हां. हं. खरवसाची मजा घ्यायची. ओठाने तोडायचा. तशी स्वाती म्हणतात ना. स्वाती लिहिते ना खरंच ओठाने आणि जी मजा आली ना, एक नंबर झालेला आहे आणि हा ना किती 4-5 माणसांसाठी तरी पुरेसा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील ना 7-8 पण खाऊ शकतात. थोडं शेअरिंग इज केअरिंग टाइप. नाहीतर गाडीच्या ढाब्यावर हां. देतात ना 10 ग्राम, 20 ग्राम. तसं. ही ह्याची म्हणजे हे जे खरवस आहे ते साइड डिश म्हणून तिची मजा खरंच खूप आहे. ते आईस्क्रीम-बिस्क्रीम खाण्यापेक्षा थंडीमध्ये असे हां. पौष्टिक पदार्थ करून खा. हां. हां. ते खा. ते खा. आपल्या शरीरासाठी खूप चांगले. गीतांजली लिहिते, "लय भारी ताई बनवलात तुम्ही. थँक सो मच." धन्यवाद. लाईव्ह ते पण. म्हणजे जसा खरवस होतो तसा तुमच्या समोर दाखवला. म्हणजे बोलतात ना, जर तुमच्या काही टिप्स असतील ना, तर खाली तुम्ही ह्या लाईव्ह व्हिडिओच्या सेक्शनमध्ये खाली टाका नक्की. आपण ते फॉलो करू. हं. तुमच्या टिप्स असतील आणि तर. तुमच्याकडे काय घालत हां, असेल ते सुद्धा तुम्ही सांगा. आता हा व्हिडिओ जाऊन सेव्ह होईल आमच्या परब किचनच्या हां. लाईव्हमध्ये. ते तुम्ही जाऊन तिथे बघा आणि तिथे भरपूर साऱ्या कमेंट सुद्धा करा. हां आणि व्हिडिओ आवडला तर
जाऊ दे, सांगायची गरज नाही. तुम्ही नक्की कराल एवढा विश्वास आहे. आमचं परब किचन हां. चॅनल सुद्धा आहे. जर नवीन असाल तर तेव्हा तुम्हाला तेही सांगते. त्याच्यावर तुम्हाला पाहिजे त्या रेसिपी आहेत आणि सविस्तर व्हिडिओ पण आहे. खरवसचा आहे. गावी हां. केलेला सुद्धा आहे. गाय इलेली होती काय होय, गं? होय, होय. हां, गाय यायली होती. गाय आम्ही तो नेमकं सुद्धा आहे. जायला आणि गाय यायला हां, दोन्ही वेळ, हां. तो दोन्ही वेळ तो एकत्र. सुद्धा आहे. हां. म्हणजे जे बापे माणूस करतात ना, त्या मामांनी केलेलो खरवस असा तो. विजया लिहिते दोघींची जोडी मस्त आणि खरवस पण. थँक सो मच. धन्यवाद. सुरेखा लिहिते असं. थँक यू. छान, छान, छान. शोभाने काही कमेंट नाही टाकली, पण शोभा चव्हाणने म्हणजे रिप्लाय तरी आलेला आहे. धन्यवाद. धन्यवाद. प्रियंका लिहिते अप्रतिम झाला आहे. खूप खूप धन्यवाद आणि दोघींना शुभेच्छा. तुम्हाला पण. हो, अ, हो. आणि काय म्हणतात मुगाचे पारंपरिक लाडू आणि पाकातले दाखवा. हं. मुगाचे लाडू. हां. ओके. धन्यवाद ताई. करू, करू. नक्की करू. राकेशने लिहिलंय खूप छान. कुठे भेटेल चीक मुंबईला? तुम्ही एखाद दुसऱ्या डेअरीमध्ये विचारू शकता. जिथे डेअरी असतील ना, त्यांच्याकडे चीक हा म्हणजे तुम्हाला ऑर्डर करून मिळेल, हं. पण नक्की मिळेल. तुम्ही म्हणजे जवळपासच्या डेअरीमध्ये विचारा. कारण मी पण असंच केलेलं. जे डेअरी होती वहिनी सांगितलं 2-4 डेअऱ्यांना विचारलं, डेअरीवाल्यांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं, "नाही, नाही, नाही." मग वहिनीने कुठेतरी वाटतं बघून आलेल्या मी होत्या. बघून आलेली हां. म्हणजे मी त्याच्याकडनं 2 वेळा आणलेला आणि त्याला ओके. विचारलं, तेव्हा तो बोलला, हां, "माझ्या झिलाच्या बाजूक तबेलो तो त्याचोच हा, त्याचा हां. होय दुकाना." तर मी बोलले, "होय ओके. गावता?" तर बोलता, "हां, कधीही या. फक्त जेव्हा नसेल तेव्हा मी पाटी काढतो." काढतो. मग मी ओके. बघितलं 1 आठवडा त्याची पाटी होती. मग मी हिला बोलली, "जाऊन तिथे बघ." म्हणजे आज आज म्हणजे खरंच मी विचार करत होती, घेऊन जाऊ, नको जाऊ, घेऊन जाऊ, उद्या करूया रेसिपी, परवा करूया. पण नंतर म्हटलं नको. आज दिसतंय ना, कारण कुठलीही गोष्ट आपण हातात आलेली सोडली ना, संधी, हां. एखादी संधी, तर ती परत येत नाही. मग त्या संधीचा वापर करूनच घ्यावा. असं म्हणतात ना, तिला गोल्डन संधी बनवावी. म्हणून मी म्हटलं आज रेसिपी दाखवते. चला आता अशा प्रकारे आपला हा लाईव्ह आपण एंड करूया. चला. धन्यवाद.